सारिका शेलार खान-पान विथ सारिका शेलार मध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते। आजची आपली रेसिपी आहे चिकन दालचा। माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा, नोटिफिकेशन साठी बेल आयकॉनवर क्लिक करा। चला तर मग बघूयात चिकन दालचा। चिकन दालच्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात। 250 ग्रॅम चिकन, 30 ग्रॅम दही, 200 ग्रॅम शिजवलेली तूर डाळ, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, एक मध्यम आकाराचा उभा चिरलेला कांदा, 3 बारीक चिरलेले टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना, 10-12 शिजवलेले दुधी भोपळ्याचे तुकडे, 30 ग्रॅम बटर, आवश्यकतेनुसार तेल, तमालपत्राची 3-4 पानं, दालचिनीचे 2 तुकडे, लवंग 4, मिरी 4, सुक्या मिरच्या 3-4, हिरवी मिरचीचे तुकडे 3-4, लाल मिरची पावडर 2 चमचे, हळदी पावडर 2 चमचे, चिकन मसाला 2 चमचे, धना जिरा पावडर 2 चमचे, गरम मसाला 2 चमचे, आलं लसूणाची पेस्ट 2 चमचे, कढीपत्त्याची पाने 3-4, 2 चमचे कस्तुरी मेथी। सर्वप्रथम आपण चिकनला मॅरिनेशन करून घेऊयात। त्यासाठी दही आणि मगाशी सांगितलेल्या मसाल्यातील अर्धा भाग मॅरिनेशनसाठी वापरणार आहोत। मॅरिनेशन केलेले चिकन फ्रीजमध्ये 1 तासासाठी मुरवत ठेवणार आहोत। एका कढईत 3 ते 4 चमचे तेल घेऊन तेलात जिरं, हिरवी मिरचीचे तुकडे, सुक्या लाल मिरच्या, आलं लसणाची पेस्ट, कांदा, हळद, कढीपत्ता, टोमॅटो एका नंतर एक सांगितलेल्या क्रमाने तेलात व्यवस्थित परतून घ्यायचे आहे। हे सर्व मिश्रण व्यवस्थित परतल्यानंतर त्यात मॅरिनेशन केलेले चिकन 15 ते 20 मिनिटे झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहे। चिकन शिजल्यानंतर त्यात शिजवलेली तूर डाळ, दुधी भोपळ्याचे तुकडे, चिकन मसाला, धना जिरा पावडर, गरम मसाला, मीठ, कोथिंबीर, पुदिना, कस्तुरी मेथी आणि 1 वाटी पाणी एकानंतर एक टाकून चिकन मंद आचेवर वाफवून घ्यायचे आहे। आता आपण तडक्याची तयारी करूयात। त्यासाठी तडका पॅन मध्ये तडका देण्यासाठी दालचिनी, लवंग, मिरं, तमालपत्र, उभा चिरलेला कांदा बटर मध्ये परतून घ्यायचे आणि त्याचा तडका चिकनला द्यायचा।
हे तयार झाले आपले चिकन दालचा।